मला वाटतं आम्ही बरंच काही शिकलो ह्याच्यामध्ये आणि नक्कीच ह्याच्या पुढचं जे पाऊल आहे ते आम्ही टाकू असं आता असा थोडा आत्मविश्वास वाटतो. चावडीमध्ये जे काही प्रशिक्षण भेटत आहे ना, खूपच चांगल्या पद्धतीने त्यांनी मार्गदर्शन केलेले आहे आणि इथे जी काही व्यवस्था केलेली आहेत खरंच उत्तम आहेत. सगळ्यांनी इकडे यावं आणि एकदा मार्गदर्शन घेऊन नंतरच बिझनेसला सुरुवात करावी. I am so more than happy to attend this thing and so much to learn about all these things. So I am thankful to the training program and to Amit Makare sir. अजून काही गोष्टी इथं शिकायला मिळाल्या. इथं शिकवण्याची जी पद्धत आहे ती मला खूप आवडली आणि ह्यांची ट्रेनिंगची जी सिस्टम आहे ती पण मला खूप आवडली. कृषी विभागातून जानेवारी 19 रिटायर झालो आणि एक चांगल्या व्यवसायाच्या शोधात होतो. तर इथे टू स्टार्ट विथ सॅटिस्फॅक्शन खूप छान मिळते. एक गोष्ट लक्षात आली की इथला स्टाफ खूप एक्सपिरियन्स्ड आहे. कॉन्फिडन्स आलेला आहे की आम्ही आमचे स्वतःचं काहीतरी व्हेंचर स्टार्ट करू शकू. थँक्स अ लॉट अमित सर.